आजही 24 तास एक पाऊल पुढे. मुंबईतल्या वाडिया हॉस्पिटलमधून नवजात अर्भकाची चोरी झाल्यावर महापालिका प्रशासनाला जाग आली आहे. महापौर सुनील प्रभू यांनी संबंधित कुटुंबियांची भेट घेतली. यावेळी त्यांनी हॉस्पिटलच्या ढिसाळ व्यवस्थापनावर बोट ठेवलं. घटनेला जबाबदार असणाऱ्यांवर कडक कारवाई करणार असल्याचंही महापौरांनी स्पष्ट केलं. हॉस्पिटलमध्ये सीसीटीव्ही नाहीत, सुरक्षा व्यवस्था देखील कमी आहे. या सर्व मुद्द्यांवर महापौर आयुक्तांशी पत्रव्यवहार करणार आहेत. हॉस्पिटलला देण्यात येणारा विशेष निधी थांबवावा का, याबाबतही निर्णय घेतला जाईल असं प्रभू यांनी स्पष्ट केलं. दिवस झाले आहेत, अत्यंत दुर्दैवपूर्ण घटना आहे. मी आज त्यांच्या कुटुंबियांना भेटलो. मी आता स्वतः पोलीस कमिशनर मुंबईचे त्यांच्याशीही बोलणार आहे आणि त्यामुळे अधिक कडक तपास पोलिसांच्या वतीने होईल आणि लवकरात लवकर जी काय माहिती वॉर्डच्या तिकडे असणाऱ्या स्टाफच्या वतीने किंवा त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने मिळेल त्याच्यावरती पोलीस त्याचा छडा लावू शकतील अशा प्रकारची अपेक्षा आहे आणि त्या दृष्टीने प्रयत्न सुरू आहे. झी 24 तास एक पाऊल पुढे.